संगठन नमस्कार। मुझे नाम डॉक्टर प्रतीक जी राजगोपाल, गांव कुरपड़ आवाज तुमक बगे अमगेलो ग्राम देवजा सिलो कुरपड़ श्री बालकृष्ण स्वामी एको गींतु आलपिച്ചുകൊടുത്ത ए गींताचे रचना निर्वहिച്ചകനെയ ഉമേഷ് ബഡ്മാം ഗോശ്രീപുരം കൊച്ചി. അജ് സംഗീതം ആവാഞ്ചിതകനെയാണ്. സകട്ടാനി യോഗീൻ തോയിക്കും പ്രോത്സാഹിപ്പിച്ചു കൊടുക്കാമോ അഭ്യർത്ഥിച്ചു നിർത്താം. स्मरण करता नित्य निरंतर आराध्य देवमेग्गलु कुर्पळे कृष्णाक. स्मरण करता नित्य निरंतर आराध्य देवमेग्गलु कुर्पळे कृष्णाक. साष्टांग नमन दिव्य चरण कमलांक. ग्राम देवमेग्गलु बालकृष्णाक. साष्टांग नमन दिव्य चरण कमलांक. ग्राम देवमेग्गलु बालकृष्णाक. स्मरण करता नित्य निरंतर आराध्य देवमेग्गलु कुर्पळे कृष्णाक. पूर्वजन्माचे पुण्यफल प्राप्तीन चरणदासु जावनु जन्मुग्यं चाक. पूर्वजन्माचे पुण्यफल प्राप्तीन चरणदासु जावनु जन्मुग्यं चाक. भाग्यमिळ्यामक्क ये जन्मातु इष्टदेवाले दिव्यपाद सेवनाक. भाग्यमिळ्यामक्क ये जन्मातु इष्टदेवाले दिव्यपाद सेवनाक. स्मरण करता नित्य निरंतर आराध्य देवमेग्गलु कुर्पळे कृष्णाक. सन्मार्गारिमक्क चलेला तूवे सकल सौभाग्य दिले देवा तूवे. सन्मार्गारिमक्क चलेला तूवे सकल सौभाग्य दिल्या देवा तूवे. जीवन मेग्गेले धन्य केल्या तूवे. गोपाल कृष्णा बालकृष्णा. जीवन मेग्गेले धन्य केल्या तूवे. गोपाल कृष्णा बालकृष्णा. स्मरण करता नित्य निरंतर आराध्य देवमेग्गलु कुर्पळे कृष्णाक.
साष्टांग नमन दिव्य चरण कमलांक ग्रामदेव में गेलो बाल कृष्णाक स्मरण करता नित्य निरंतर